निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी मराठी प्रकाशन विभाग पुणे यांनी प्रकाशित केलेले एकनाथजींची निवडक पत्रे या पुस्तकातील एका पत्राचे मी दीप्ती खरे आता आपणासमोर वाचन करणार आहे. ह्या पुस्तकाचे अनुवादक डॉक्टर वासंती मधुकर साळवेकर आहेत. एकनाथजींनी शिला स्मारकाचे काम चालू करताना अनेक लोकांना पत्रे लिहिली. एकनाथजींचं काम अतिशय व्यवस्थित, अतिशय काटेकोर आणि तंतोतंत होते. त्यामुळे या कामामध्ये अनेक लोकांना सहभागी करून घ्यावे या दृष्टिकोनातून त्यांनी बराच पत्रव्यवहार केला. त्या दृष्टिकोनातून त्यांनी इंडियन ऑक्सिजन लिमिटेड, डायमंड हार्बर रोड, कोलकाता 27 यांना एक पत्र लिहिले. ते पत्र आता आपण येथे बघूया. प्रिय महोदय, कन्याकुमारीच्या तटापासून 450 मीटरच्या अंतरावर 3 सागरांच्या संगमावर विवेकानंद शिला नावाने ओळखल्या जाणाऱ्या शिलेवर स्वामी विवेकानंदांचे भव्य स्मारक उभारण्याच्या समितीच्या योजनेविषयी आपणाला पूर्वीपासून माहिती आहे. हे सर्वांना माहीत आहे की त्या ऐतिहासिक स्थानाचे त्या महान देशभक्त संन्याशाच्या जीवनात एक अद्वितीय स्थान आहे. कारण येथेच परिव्राजक रूपाने संपूर्ण देशाची यात्रा केल्यानंतर त्यांना दिव्य अनुभूती आणि जीवनाचे ध्येय गवसले. देशातील करोडो निर्धन, पददलित, विदेशी सत्तेच्या पायाखाली तुडविल्या जाणाऱ्या देशवासियांच्या स्थितीवर चिंतन करीत असताना याच ठिकाणी देशाच्या दुर्गतीचे निवारण करणारे एक उत्तर त्यांच्या अंतःपटलावर उमटले. नंतर त्यांनी स्वतः आपल्या एका शिष्याला लिहिलेल्या पत्रात या घटनेचे खालील शब्दात वर्णन केले आहे. हे बंधू, त्या सर्व कारणांनी विशेषतः देशाच्या अज्ञान आणि गरिबीमुळे मला झोप येत नव्हती. कन्याकुमारीला माता कुमारीच्या मंदिरात बसलो असताना, भारतीय शिलाखंडाच्या त्या अंतिम टोकावर बसलो असताना माझ्या मनात एक योजना प्रगट झाली. स्वामी विवेकानंदांचे जीवनवृत्त त्यांच्या पाश्चात्य आणि पौरात्य शिष्यांद्वारे, यामध्ये सुद्धा त्यांचे चरित्रलेखक या घटनेचे वर्णन खालीलप्रमाणे करतात. यानंतर स्वामी प्रवास करत करत दक्षिणेत भारताच्या टोकाला कन्याकुमारीला पोहोचले. जसे एखादे बालक आईला भेटण्यासाठी आतुर होते, तसे मंदिरात पोहोचताच त्यांनी आईच्या मूर्तीला भावविव्हल होऊन साष्टांग प्रणिपात केला. आराधना समाप्त झाल्यावर ते मुख्य भूमीपासून काही अंतरावर समुद्रात असलेल्या एका शिलेवर गेले. तिच्या चारही बाजूंना समुद्रात प्रचंड लाटा उसळत होत्या, पण त्यांच्या मनात त्याहीपेक्षा मोठे वादळ उठले होते. तेथे
भारतभूमीच्या अंतिम शिलेवर बसले असताना ते गहन समाधीत मग्न झाले आणि देशाच्या वर्तमानाचे आणि भविष्याचे चिंतन करू लागले. त्यांनी भारताच्या अवनतीचे मूळ कारण समजून घेण्याचा प्रयत्न केला. एखाद्या द्रष्ट्याच्या अंतर्दृष्टीसमोर प्रकट झालेल्या चित्राप्रमाणे त्यांच्या असे लक्षात आले की भारत त्याच्या गौरवशाली उंच शिखरावरून अवनतीच्या गर्तेत का पडला आहे. आपल्या प्रशांत हृदयाच्या गाभाऱ्यात त्यांना अशी अनुभूती झाली की भारताला त्याच्या गौरवशाली स्थितीची पुनर्प्राप्ती केवळ त्या सर्वोच्च आध्यात्मिक चेतनेच्या जागृतीतून आणि पुनरुत्थापनेच्या माध्यमातून होईल. तिच्यामुळे भारत सदैव राष्ट्रांचा आणि श्रद्धांचा आधार झाला आहे. त्यांना भारताच्या महानतेचे आणि त्याच्या दुर्बलतेचे सुद्धा दर्शन झाले. त्याची मुख्य दुर्बलता ही होती की राष्ट्राला स्वतःच्या व्यक्तित्वाचे आणि अस्तित्वाचे विस्मरण झाले होते. एक साधारण संन्यासी एका महान सुधारकात, एका महान संघटकात आणि एका कुशल राष्ट्रनिर्मात्यामध्ये रूपांतरित झाला होता. म्हणून हे योग्यच आहे की स्वामीजींच्या जीवनातील त्या अद्वितीय घटनेची स्मृती म्हणून या देशाचे निवासी, की ज्यांनी त्यांच्यापासून प्रचंड प्रेरणा आणि शक्ती प्राप्त केली आहे, त्यांनी त्या स्थानावर एक भव्य स्मारक उभारावे की जे येणाऱ्या पिढ्यांसाठी कायमस्वरूपी प्रेरणेचे स्रोत राहील. प्रारंभी सांगितलेच आहे की आमच्या समितीने हे प्रयत्न संघटित करण्याचा विडा उचलला आहे आणि समाजाच्या प्रत्येक क्षेत्रातील प्रमुख लोकांचे यासाठी आशीर्वाद आणि सहकार्य मिळविले आहे. याच पत्रासोबत जोडलेली पुस्तिका ज्याप्रमाणे एकीकडे समिती आणि तिच्या उद्देशांविषयी माहिती देते, त्याचप्रमाणे दुसरीकडे नियोजित स्मारकाच्या सर्व पैलूंवर प्रकाश टाकते आणि प्रगतीपथावर असलेल्या निर्माण कार्याविषयीची एक झलकसुद्धा दाखवते. सुरुवातीच्या अंदाजानुसार योजनेसाठी 31.5 लाख रुपये खर्च होणार आहे. परंतु जर निर्माणानंतर स्मारकाच्या ठराविक व्यवस्थेच्या दृष्टीने रकमेचा विचार केला तर योजनेचा संपूर्ण खर्च रुपये 40 लाखापर्यंत जाईल. हे स्मारक निःसंशय स्वामीजींच्या नव्या दैवी स्वरूपाचे पवित्र प्रतीक असेल. परंतु त्याच्या निर्मितीपेक्षाही हेही खरे असेल की आमच्या देशाच्या त्या दक्षिण टोकावरच्या बाजूला राष्ट्रनिर्माणाचे मूलभूत कार्यक्रम शीघ्र गतीने चालविले जावेत, ज्यांची अभिकल्पना त्या महान देशभक्त देवदूताने देशाच्या विस्मृत व्यक्तिमत्वाच्या पुनर्प्राप्तीच्या उद्देशाने आणि देशवासियांच्या उन्नतीसाठी केली होती आणि ज्यासाठी त्यांनी त्याच क्षणी आपले जीवनसुद्धा समर्पित केले होते. यासंबंधी एकीकडे सेवाव्रतींना प्रशिक्षण देणे आणि त्यांना घडविणे, तर दुसरीकडे अशा कार्यकर्त्यांच्या गटांना वाढत्या संख्येने कार्यक्षेत्रात नियुक्त करून आमच्या देशवासियांना शिक्षण, प्रकाशन आणि सेवा यांच्या माध्यमातून त्यांच्या महान ध्येयाविषयी आणि उत्तराधिकाराविषयी जागृत करणे ही आमच्या दृष्टीने 2 अत्यंत महत्त्वपूर्ण मूलभूत कार्ये आहेत, ज्यासाठी स्वामीजींनी आपले सारे जीवन वेचले. जर वर्णिलेली कार्ये फलद्रूप करावयाची असतील आणि कन्याकुमारीच्या तटावर त्याचप्रमाणे अन्य केंद्रांवर पुढील कार्यवाहीच्या दृष्टीने त्यांना संस्थेचे स्वरूप द्यावयाचे असेल, तर आपण या विचारांशी सहमत व्हाल की त्यासाठी अतिरिक्त प्रचंड रकमेची आवश्यकता भासेल. पण समितीचा असा विचार आहे की यामुळे आम्हाला त्या दिशेने विचार करताना अथवा कामास आरंभ करताना विचलित होण्याची बिलकुल आवश्यकता नाही. कारण त्या पवित्र शिलेवर स्वामीजींच्या भव्य स्मारकाची निर्मिती करणे हा जरी एक सुयोग्य आणि समयोचित उपक्रम आहे, तरीसुद्धा या उपक्रमाला पूरक असणारा किंवा कार्यान्वित करण्याचा एक भाग म्हणजे
उपरोल्लेखित स्वामीजींनी उपदेशिलेली वैचारिक भरीव अशी व्यापक चळवळ होय. आम्ही आपल्याला नियोजित शिलास्मारक योजना आणि संबंधित योजनांसाठी उदार हस्ते देणगी देण्याविषयी विनंती करीत आहोत. आम्ही आशा करतो की उद्देशाची भव्यता आणि योग्यता व आपल्या कंपनीच्या प्रतिष्ठेला पूर्णतः अनुरूप अशा देणगीचा लाभ आम्हाला होईल. वर दिलेल्या पत्त्यावर द विवेकानंद रॉक मेमोरियल फंड या नावाने धनादेश अथवा ड्राफ्टद्वारा आपण देणगी पाठवू शकता. याच नावाने कॅनरा बँकेच्या मद्रास शाखेत समितीचे बँक खाते आहे. समितीचे उद्देशपत्र आणि उपनियमांची एक प्रत आपल्या अवलोकनार्थ आणि नोंदींसाठी सोबत जोडली आहे. अपेक्षेसह धन्यवाद. आपला एकनाथ रानडे. ह्या पत्रावरून एकूणच एकनाथजींच्या कार्यशैलीची आपल्याला कल्पना येते. 1/9/1965 रोजी हे पत्र एकनाथजींनी लिहिलेले होते. एकनाथजी प्रत्येक गोष्ट किती व्यवस्थित आणि नियोजनपूर्वक करत होते त्याचे हे उत्कृष्ट उदाहरण आहे. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.